पीक विमा आता फक्त 1 रुपयात मिळणार पीक विमा, पण कसा, कोणत्या पिकांना होणार लागू, पहा पात्रता, कागदपत्रे, ऑनलाइन अर्ज प्रोसेस। तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट साठी माझे चॅनल सबस्क्राइब करा। प्रधानमंत्री पीक विमा योजना खरीप हंगाम 2016 पासून राज्यात राबविण्यात येत आहे। अर्थसंकल्पात शेतकऱ्यांना आता केवळ 1 रुपयात पीक विमा योजना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषित केली। आधीच्या योजनेत विमा हप्त्याच्या 2% रक्कम शेतकऱ्यांकडून घेतली जायची, पण आता शेतकऱ्यांवर कोणताच भार पडणार नाही। राज्य सरकारच विमा हप्ता भरणार असल्याने शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयात पीक विम्याचा लाभ मिळणार आहे। ही बाब शेतकऱ्यांना आर्थिक दिलासा देणारी आहे। नुकताच विधिमंडळात सादर करण्यात आलेला अर्थसंकल्प हा अमृत काळातील पहिला अर्थसंकल्प असून तो पंचामृत ध्येयावर आधारित आहे। शाश्वत शेती, समृद्ध शेतकरी, महिला, आदिवासी, मागासवर, ओबीसी सह सर्व समाज घटकांचा सर्वसमावेशक विकास, भरीव भांडवली गुंतवणुकीतून पायाभूत सुविधा विकास, रोजगार निर्मिती, सक्षम कुशल रोजगारक्षम युवा व पर्यावरण पूरक विकास ही 5 तत्वे आहेत। या 5ही तत्वांतर्गत राज्यातील शेतकरी, महिला, आदिवासी व युवकांच्या विकासाला गती मिळणार आहे। या योजनेअंतर्गत मागील 7 वर्षांपैकी सर्वाधिक उत्पादनाचे मागील 5 वर्षांचे सरासरी उत्पादन पिकाखालील क्षेत्र आणि चालू हंगामात पुरेसे पीक कापणी प्रयोग घेण्यासाठी उपलब्ध मनुष्यबळ या बाबी विचारात घेऊन राज्यस्तरीय पीक विमा समन्वय समितीने पीकनिहाय विमा क्षेत्र घटक अधिसूचित केले आहे। असे करताना राज्यातील सर्व जिल्ह्यांमधील प्रमुख पिके अंतर्भूत करण्यात आली आहेत। अधिसूचित केलेल्या सर्व पिकांसाठी उत्पादनाचा अंदाज काढण्याच्या मानक पद्धतीनुसार आवश्यक तेवढ्या पीक कापणी प्रयोगांचे नियोजन करण्यात आले आहे। पारदर्शक पद्धतीने अचूक आकडेवारी प्राप्त करण्याच्या उद्देशाने या योजने अंतर्गत पीक कापणी प्रयोगासाठी केंद्र शासनाने विकसित केलेल्या मोबाईल ॲपचा वापर करणे बंधनकारक करण्यात आले आहे। या व्यतिरिक्त इतर कुठलीही प्रणाली ॲपचा वापर पीक कापणी प्रयोगासाठी करण्यात येऊ नये। पीक कापणी प्रयोगासाठी विहित केलेल्या पद्धतीने किंवा शक्य असल्यास संवेदन तंत्राचा वापर करून प्लॉटची निवड करण्यात यावी असे शासन निर्णयात नमूद करण्यात आले आहे। त्यामुळे ही योजना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा देणारी ठरणार आहे। योजनेची उद्दिष्टे नैसर्गिक आपत्ती, कीड व रोगासारख्या अकल्पित प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना विमा संरक्षण देणे, पिकांच्या नुकसानीच्या अत्यंत कठीण परिस्थितीतही शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य अबाधित राखणे, शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण व सुधारित मशागतीचे तंत्रज्ञान व सामग्री वापरण्यास प्रोत्साहन देणे, कृषी क्षेत्रासाठीच्या पत पुरवठ्यात सातत्य राखणे, जेणेकरून उत्पादनावरील जोखमींपासून शेतकऱ्यांच्या संरक्षणाबरोबरच अन्न सुरक्षा, पिकाचे विविधीकरण आणि कृषी क्षेत्राचा गतिमान विकास व स्पर्धात्मकतेत वाढ हे हेतू साध्य होण्यास मदत होईल। जोखमीच्या बाबी हवामान घटकांच्या प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांची पेरणी किंवा लावणी न झाल्यामुळे होणारे नुकसान, पिकांच्या हंगामामध्ये हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमुळे पिकांचे होणारे नुकसान, पीक पेरणीपासून काढणीपर्यंतच्या कालावधीत नैसर्गिक आग, वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, दुष्काळ, पावसातील खंड, कीड व रोग इत्यादी बाबींमुळे उत्पन्नात येणारी घट, स्थानिक नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे होणारे नुकसान, नैसर्गिक कारणांमुळे पिकांचे होणारे काढणी पश्चात नुकसान। योजनेत समाविष्ट पिके, या योजनेअंतर्गत अन्नधान्य पिके,
गळीत धान्य पिके व नगदी पिकांना विमा संरक्षण मिळेल. तृणधान्य व कडधान्य पिके, खरीप हंगाम भात धान, खरीप ज्वारी बाजरी नाचणी रागी मूग उडीद तूर मका, रब्बी हंगाम गहू बागायत, रब्बी ज्वारी बागायत व जिरायत, हरभरा उन्हाळी भात गळीत धान्य पिके, खरीप हंगाम भुईमूग देठ सूर्यफूल सोयाबीन, रब्बी हंगाम उन्हाळी भुईमूग नगदी पिके, खरीप हंगाम कापूस खरीप कांदा, रब्बी हंगाम रब्बी कांदा. प्रधानमंत्री फसल विमा योजनेसाठी ऑनलाइन नोंदणी कशी करावी? सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाइट वर जावे लागेल. यानंतर वेबसाइट चे होम पेज तुमच्या समोर ओपन होईल. https://pmfb.gov.in/homepage वर तुम्हाला फॉर्म कॉर्नर अप्लाय फॉर क्रॉप इन्शुरन्स स्वतःच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. यानंतर तुमच्या समोर फॉर्म एप्लिकेशन पेज उघडेल, ज्यावर तुम्हाला गेस्ट फॉर्म या पर्यायावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यावर नोंदणी फॉर्म तुमच्या समोर उघडेल. आता तुम्हाला या फॉर्म मध्ये मागितलेली सर्व आवश्यक माहिती काळजीपूर्वक प्रविष्ट करावी लागेल, जसे शेतकरी तपशील, निवासी तपशील, शेतकरी आयडी, खाते तपशील. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला खाली दिलेला कॅप्चा कोड टाकावा लागेल. त्यानंतर तुम्हाला सबमिट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. अशा प्रकारे तुमची अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. PMFBY मध्ये पीक विम्याची रक्कम आणि प्रीमियम कसा जाणून घ्यावा? सर्वप्रथम तुम्हाला प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाइट वर जावे लागेल. त्यानंतर तुमच्या समोर वेबसाइट कम होम पेज उघडेल. होम पेज वर तुम्हाला इन्शुरन्स प्रीमियम कॅल्क्युलेटरच्या पर्यायावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यावर तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल. या पृष्ठावर तुम्हाला प्रीमियमची गणना करण्यासाठी सर्व माहिती प्रविष्ट करावी लागेल, जसे की पीक हंगाम रब्बी खरीप वर्ष, योजनेचे नाव, तुमच्या राज्याचे नाव, जिल्हा आणि पीकी निवडणे आवश्यक आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या शेताच्या क्षेत्रात हेक्टर मध्ये प्रवेश करावा लागेल. सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला कॅल्क्युलेट या पर्यायावर क्लिक करावे लागेल. तुम्ही क्लिक करताच तुमच्या पीक विम्याची रक्कम आणि त्याच्या प्रीमियमची माहिती तुमच्या समोर येईल. अशा प्रकारे तुम्ही प्रधानमंत्री फसल विमा योजनेतील पिकाच्या विमा रकमेचा हप्ता सहज तपासू शकता. याशिवाय आपण इच्छित असल्यास आपण आपल्या जवळच्या सार्वजनिक सेवा केंद्रात किंवा विमा कंपनी मध्ये भेट देऊन ऑफलाइन पीक विम्यासाठी अर्ज करू शकता. पीएम फसल विमा योजना मोबाईल ऍप कसे डाउनलोड करावे? प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या संचालनासाठी केंद्र सरकारने पीक विमा नावाचे मोबाईल ऍप सुरू केले आहे. या ऍप द्वारे शेतकऱ्यांना नोंदणी, पीक विमा प्रीमियम रकमेची माहिती, पीक नुकसानीचा दावा इत्यादी सर्व प्रकारच्या सेवा सहज मिळू शकतात. पीक विमा ऍप डाउनलोड करण्याची प्रक्रिया खालील प्रमाणे आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल फोनच्या प्ले स्टोअर वर जावे लागेल. यानंतर सर्च बॉक्स मध्ये क्रॉप इन्शुरन्स लिहून शोधावे लागेल. यानंतर अनेक शोध परिणाम तुमच्या समोर येतील. तुम्हाला येथे अधिकृत ऍप निवडावा लागेल. आता तुम्हाला इन्स्टॉल या पर्यायावर क्लिक करावे लागेल. क्लिक केल्यानंतर काही वेळाने ऍप तुमच्या मोबाईल वर डाउनलोड होईल. ऍप डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला पीक विम्याशी संबंधित सर्व प्रकारची माहिती सहज मिळू शकेल. तुम्ही नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि नवीन अपडेट्स साठी माझे चॅनल सबस्क्राइब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.